हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी व्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. यातला जो आधीचा पार्ट होता हा दीडला आलेला आहे, तुम्हाला 1:30 वाजता ऑलरेडी आलेला आहे. पाहिला नसेल तर त्या ताई पाहू शकतात, म्हणजे तुम्हाला कळेल आमची दिवसाची सुरुवात कशा प्रकारे झालेली होती. तर हा सेकंड पार्ट आहे. तर आम्ही आलेलो आहोत ज्योतिबाच्या मंदिरापाशी आणि आयसूला म्हणजे आयुष जो आहे ना त्याला बरोबर जोकायचं होतं तागडीमध्ये. म्हणजे असं बघा की याचा नवस होता. जन्म झाल्यानंतर काहीच मुलासने प्रॉब्लेम होतो बघा, तसा काहीतरी थोडासा चांगलाच प्रॉब्लेम झालेला होता जो टेन्शन घेण्याजोगा होता. त्यावेळेला माझ्या आईने परमेश्वराला हात जोडलेले होते की त्याच्या वजनानुसार जे काय असेल बाबा, त्याचं वजन कितीही होऊ दे, मग आम्ही कधीही करू दे, त्यावेळेला त्याच्या वजनानुसार जेवढे काही पेढे होतील ना तेवढे पेढे आम्ही त्यामध्ये जोकून पेढे वाटप करू, असा तिचा नवस होता. पण आईला काही यायला जमलं नाही, कारण दोघं एकदम घर सोडू शकत नाही आहेत. त्यामुळे आई येऊन गेलेली होती, मग बाबा आलेले आहेत. बाबांना थोडंसं माहिती असतं आणि बघा आपल्या घरातले जे ज्येष्ठ लोक असतात त्यांनाच या गोष्टीबद्दल जास्त माहिती असतं, त्यामुळे ते आलेले होते. तर त्याला बरोबर जोकलेला आहे. 15 किलोचा भरलेला आहे आयुष बघा. एवढा मोठा असूनही त्याचं वजन जास्त नाही आहे. तर 15 किलोला बरोबर 15 किलो पेढे जे असतात ना तागडीमध्ये समान वजन, तेवढंच करून आता ते सगळे पेढे घेऊन आम्ही जाणार आहोत रावळामध्ये. पण गर्दी भयानक होती. गर्दीचं काहीही सांगू नका, एकदम तुफान गर्दी होती. वरच्या साईडनं तर आम्हाला जाताच येत नव्हतं, म्हणून मी आणि हे खालच्या साईडने गेलेलो होतो. तर आता इथं पेढे वगैरे सगळे घेऊन आम्ही निघत आहोत मंदिरामध्ये. तर माझ्या ताईंना समजलं असेल की नेमकं कशासाठी आणि काय असतं. ज्यावेळेला म्हणतो की आपण एक पुढं संकटाचं वाटतं बघा, त्यावेळेला आपण परमेश्वरालाच हात जोडतो. मग आयुष जन्मला त्यावेळेला पण असंच काहीतरी झालेलं होतं. त्यावेळेला आईचा तो नवस होता, तो आत्ता फिटत आहे बघा फायनली. जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलं 2-3 वर्षे गेली कोरोनाचीच. कोरोनाच्या ह्याच्यामध्ये आपलं कुठलंही काही चालू नव्हतं. सगळ्यात आधी मंदिरं बंद होती, त्यामुळे तो नवस आम्ही असाच फेडायचं पुढे पुढे गेला. आत गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर आजचं वातावरण पाहू शकता तुम्ही. यात्रा होऊन खूप दिवस झाली तरी पण अजून एवढी गर्दी आहे. आणि हे जे असतात ना त्या सासनकाट्या म्हणतात, ह्या खेळवाव्या लागतात. म्हणजे ते पण काहीतरी नवसाचंच असतं बहुतेक. ज्योतिबाच्या नावाने नाही या गुलाला मग काय तर ज्या ताईंचा कुलस्वामी ज्योतिबा आहे त्या ताईंच्या मला कमेंट खूप आलेल्या की सोनाली तू सगळीकडे जाऊन येतेत, आमचा कुलस्वामी आहे, आम्ही खूप लांब आहे, येऊ शकत नाही, कधीतरी आम्हाला दर्शन दे. रिक्वेस्ट खूप केल्या होत्या. पण त्या ताईंना सांगते की माझ्या माहेरचा पण कुलस्वामी जो आहे तो ज्योतिबा आहे. माहेरचा ज्योतिबा आहे आणि सासरचा सिद्धनाथ मसवड. त्या साईडच्या ताई बघत असतील तर त्यांना मी आधीच सांगत आहे असं आहे. हे 2 कुलस्वामी आहेत. आणि मामांचा जो कुलस्वामी आहे तो सोनारी, जो आता माहीत असेल बऱ्याच जणांना, तर तो सोनारीचा आहे. अशा प्रकारे हे एवढ्यासाठी सांगत आहे की आपण महाराष्ट्रातच राहतो, तुमच्या रीती परंपरा माझ्या सेमच असणार आहेत. थोडीच आपण महाराष्ट्राच्या बाहेर राहतो की आपलं सगळं कल्चर वगैरे वेगळं आहे, असं काही नाही आहे. जसं तुमचं जसं आहे तसंच माझं, जशी तुमची लाईफ आहे तशीच सेम माझी आहे. त्यामुळे जसं तुम्ही इतर जागी जाता तसंच मी पण माहेरचं असू दे सासरचं असू दे, कधी कधी मामांकडे गेले समजा आणि तिथं लग्न वगैरे कार्यक्रम असेल तर त्यांचाही कुलस्वामी जो असतो तिथं जाते. लहानपणी मी ज्यावेळेला मामांकडे होते त्यावेळेला आम्ही तिथल्या कुलस्वामीकडे जात होतो सोनारीला. पण आता नाही. आता कसं झालं की लग्न झाल्यानंतर इकडे आलो ते मग सासर आणि माहेर एवढे 2च देव असतात, तिकडचे होत नाहीत. हा पण ज्यावेळेला मामांच्या मुलांचं लग्न झालं त्यावेळेला झालेले. तर बऱ्यापैकी मी म्हणते की तुम्हाला मी शेअर केलेलं आहे, ज्या त्यांच्या रिक्वेस्ट होत्या की त्यांना पाहायचं होतं त्यांच्यासाठी. तर आता ना पेढे वाटप होत आहे. जे काही भाविक आलेले आहेत त्यांना एक पेढा सुरुवातीला आयुषच्या हातानेच दिलेले आहेत. त्यात एक आमचं नशीब आज म्हणेन की उन्हाचा कडाका अजिबात नव्हता. खरंच सांगते मी,
इथं आल्यानंतर ना अशी एकदम शांत अशी आमचं जे काय होतं ते झालं. पण एक मात्र आहे की तर पायऱ्या खूप आहेत ज्योतिबाच्या ह्याला उतरायला, म्हणजे खाली यायला पण पायऱ्या आहेत आणि त्याहून ही यमाई देवी जी आहे तिथं पण खूप साऱ्या पायऱ्या आहेत. तर या साईडला कुठल्या कुठल्या ताई राहतात त्यांनी मला कमेंट करून जरूर सांगावं, कारण मला आता लगेच कमेंट यायला चालू होतात, ताई तू आमच्या इथं आलेली, ताई तू आमच्या गावामध्ये आलेली. मध्यंतरी एकदा गेलेले त्यावेळेला खूप साऱ्या कमेंट आलेल्या. आणि हो, मला जाणून घ्यायचं आहे की मला कुठून कुठली ताई पाहते, माझी इच्छा आहे. त्यामुळे आज ना त्यांनी मला कमेंटमध्ये त्यांच्या गावाचं नाव जरूर सांगावं. मला खूप इच्छा आहे की मला कुठल्या कुठल्या ह्याच्यातून माझ्या ताई पाहतात. बघा, प्रत्येकाला एक आवड असते. खूप दिवस झालं मी शेअर करेन म्हणत होते, व्हिडिओमध्ये सांगावं, व्हिडिओमध्ये बोलावं, पण मी नाहीच बोलू शकले. पण आज मला आता सांगू वाटते की तुम्ही कुठले आहात, काय आहात ना, मला अवश्य सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा, म्हणजे मला समजेल की मी कुठंपर्यंत पोचलेले आहे आणि मला कुठून कुठून भेटलं जातं, पाहिलं जातं, पसंती दिली जाते. कारण तुम्ही माझा व्हिडिओ पाहता म्हणजे तुम्ही मला रोज भेटता न चुकता. त्यामुळे तर आता इथं वाटत आहे थोडंसं स्पीड दिलेलं आहे, कारण खूप वेळ गेलेला आमचा. इथं सावलीचं वातावरण मस्त असं होतं, खाली पायाला गारवा होता कारण पाऊस वगैरे पडल्यामुळे. त्यामुळे उष्णतेचा जो काही त्रास म्हणतो ना तो कुणालाही इथं झालेला नव्हता. बस आता आम्ही इथून वाटप करून मग जाणार आहोत खाली यमाई देवी जी मंदिर आहे ना त्या साईडला जाणार आहोत. आणि मी गावी कधी जाणार याही खूप साऱ्या प्रचंड कमेंट आहेत. तर गावी जाण्याचं मी टायमिंग तुम्हाला फिक्स सांगू शकत नाही, पण अमावस्या झाल्यानंतर, जसं तुम्हाला माहिती आहे मी बाळूमामाला जाते, अमावस्या झाल्यानंतर 1 किंवा 2 तारीख, ह्या 2 तारखा आमच्या ठरलेल्या आहेत माझ्या गावी जाण्याच्या. तिथून पुढे सगळे ब्लॉग तुम्हाला गावावरचे येणार. तर मंदिराच्या आवारात पेढे वाटत होतो. अचानक हे कुठून आलं, काय आलं माहीत नाही, आल्या किट्टोच्या पुढेच येऊन उभारलं. किट्टूच्या तर हातात काही पेढे वगैरे काही नव्हतं, ज्याच्या हातात होतं त्याच्यापाशी नाही करत, ज्याच्या हातात नाही त्याच्यापाशी. आणि मुलं आधीच ऑलरेडी तुम्हाला माहीत आहे जे प्राणी असतात त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतात, आर्यन आणि चिव. तर जसं पेढं टाकेल तसं ते खात होतं, जसं पेढं टाकेल तसं ते खात होतं. आणि त्याच्यानंतर पुढं बघा ते समोर असंच उभारत होतं. त्यावेळेला आपल्याला असं वाटतं ना, पाप आपण म्हणतो बाबांनो किती गोंडस आहे, किती निरागस आहे. तर अशा प्रकारे जवळजवळ आमचे 15 ते 20 मिनटं गेले यामध्येच. आमचा पप्पा मम्मी आम्हाला नको, आमचा पप्पा आहे. आयशा आमचा आहे, आयशा आमचा आहे. सोने सोने उठ तू उठ पण किती आला तर आता देवदर्शन करून मी आलेले आहे. इथून असं खालच्या साईडला आहे. तर आम्ही थांबलेलो आहोत पुजाऱ्यांच्यात. इथून ना पूर्ण खालचा नजारा दिसतो. बॅक कॅमेरे ना शूट चालू आहे इकडं, त्यामुळे तुम्हाला दाखवते. इकडं हातपाय धुण्याचं काम चालू आहे. आता झालेलं आहे देवदर्शन, पेढं वगैरे वाटून झालं,
दिसतंय सगळं सगळं झालेलं आहे. आता बघूया, जेवण करायचं आणि निघायचं. तर बस देवदर्शन सगळं झाल्यानंतर त्यांच्यात अशा प्रकारे जेवायला दिलं जातं पुजाऱ्यांच्यात. बघा, सकाळच्या व्लॉगमध्ये मी शेअर केलेला आहे तुम्हाला बऱ्यापैकी. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर ज्यावेळेला तुम्ही पाहाल त्यावेळेला तुम्हाला ते समजेल. तर आपला प्रत्येकाचा घरागणेच एक पुजारी आपला ठरलेला असतो. बघा, पूर्वजापासून चालत आलेलं असते, का आम्ही तुम्ही केलेलं नसतं, तर आपलं वाढ वडल्या ते चालत आलेलं असतं. तर तिथंच आम्ही आलेलो होतो. मग ते जेवण बनवतात. तर हल्ली आता बऱ्याचशा जागी काय सुरू झालेलं आहे की पोळ्यांच्या जास्त पोळी तर कोणी खातच नाही आहे. त्यामुळे हल्ली ना भात, शिरा आणि एक एक पोळी जी असते ती बस होते ताटाला. कारण पूर्वीचे बघा पोळ्या खूप आवडीनं पसंत केल्या जायच्या, पण आताच्या पिढी जी आहे ना पोळ्या जास्त पसंत करत नाही. मग त्यामुळे त्यांनी पण बरोबर केलेलं आहे, जेणेकरून कोणाचं अर्धवट पोटी कुणी जाऊ नये. आणि बऱ्याच जणांना पोळी चालतच नसते, किंचितसुद्धा काहीही खात नसतात बघा. त्यामुळे त्यांनी सांजुऱ्याचा जो शिरा असतो ना मोठा, तो शिरा, भात, आमटी, त्यांचं जेवण साधंच असतं, पण ह्यांच्या जेवणाला खूप सारी चव असते. कारण ज्या लेडीज करतात ना त्या परिपक्व लेडीज असतात, त्यांचं वारा कायम तेच काम असतं बघा. आणि ज्यावेळेला सीझन मी का म्हणेन, आता यात्रा आहे, तर आता यात्रेपासून पाकाळणीपर्यंत त्यांचा सीझनच असतो. खूप सारे भाविक वगैरे त्यांच्या घरी येत असतात, जात असतात. त्यामुळे त्यांचं प्रॅक्टिस खूप चांगलं झालेलं असतं. पोळ्या तर एवढ्या भरपूर लोकांच्या केलेल्या होत्या, पण एकदम मऊ लुसलुशीत. सांजोऱ्याचा शिरा अगदी एक नंबर होता. जी काही छोटी मोठी ज्यांनी भाजी लावलेली ना ताटाला, प्रत्येकाला एक टेस्ट वेगळीच होती. तर असो, आता इथून जेवण खाणं वगैरे झाल्यानंतर बस आपलं काम झालेलं असतं. बाबा ज्यावेळेला येतात आमच्याबरोबर त्यावेळेला आम्ही इथे येतो पुजाऱ्यांच्यात. बाबा ज्यावेळेला नसतात येत, मग त्यावेळेला तसं काही नाही, आम्ही बाहेरच्या बाहेर येतो आणि जातो. तर आता आम्ही आलो आहे MI पाशी. आता इथून पुढे जाणार आहोत खाली. आरूला काय झालं? जीसी पाहिजे, जीसी. चालवायला बघायला नाही मी काय केलं, मी कोल्हापूरला गेलो असतो तर त्याला सापडले. चल बस. तर मी जाऊन आलेले आहे. वाजलेले आहेत 2:15 वाजलेले आहेत. लेट झालेला आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ येणार नाही, कारण अजून त्याचं व्हिडिओचं काहीच काम केलेलं नाही आहे. तुम्हाला माहिती आहे मी 12च्या पुढे बसते 3-3:30 वाजेपर्यंत, पण आता इकडेच गेलेलं आहे. त्यासाठी माझ्या ताईंची मनापासून माफी मागते. व्हिडिओ येणार नाही, पण आता जस्ट मी व्हिडिओचा एंड करते. सगळ्या माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.